नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. गोवंश सदृश्य मांस साठवल्याप्रकरणी सावंतवाडीत दोघांना अटक. इको सेन्सिटिव्ह आणि व्याघ्र कॉरिडॉर झोनमध्ये वृक्षतोड, डॉक्टर जयेंद्र परोळकर यांचा आरोप. आणि वरिष्ठांच्या आदेशानुसार आगामी निवडणुका लढवणार, राजन तेली यांची माहिती. आता पाहूया सविस्तर बातम्या. महायुतीत विश्वासात न घेतल्यास आम्ही पण लढू, गनिमी कावा दाखवून देऊ असा इशारा राष्ट्रवादीचे विधानसभा अध्यक्ष उमाकांत वारग यांनी दिला आहे. सर्व कार्यकर्ते आमच्याबरोबर मिटिंगला होते राष्ट्रवादी पक्षाचे. तर मी एकच सांगतो की बेंगुरला, सावंतवाडी आणि दोडामार्ग जिथे जिथे आता निवडणूक जाहीर झाली तिथे सर्व उमेदवार आमचे राष्ट्रवादीचे उभे राहतील. जर आमची जी उभे केल्यानंतर जर आमच्याबरोबर बोलणी झाली त्या लोकांची, तर आम्ही आमचा मित्र पक्ष आहे त्यांच्याबरोबर सहमत करून आम्हाला जे सीट देतील ते आम्ही घेऊ. पण आम्हाला एवढं लक्षात ठेवा की आम्हाला असं कमजोर समजू नका, आम्ही गृहीत धरू नका. आम्ही सगळ्या सीट उभे कराल. कारण आता तुम्ही कार्यकर्ते बघितले असतील, हे कार्यकर्ते, एक कार्यकर्ता म्हणजे आमचा लाख कार्यकर्ता आहे राष्ट्रवादीचा. त्याप्रमाणे आणि गनिमी काव्याने आम्ही निवडणूक लढवू, एवढं त्या पक्षाने लक्षात ठेवावं. सावंतवाडी दोडामार्ग तालुक्यात इको सेन्सिटिव्ह आणि व्याघ्र कॉरिडॉर झोनमध्ये न्यायालयाच्या आदेशानंतरही बेकायदा वृक्षतोड सुरू असल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जयेंद्र परोळकर यांनी चिंता व्यक्त केली. दोडामार्ग तालुक्यातील सासोली येथे जो ओरिजिन म्हणून प्रोजेक्ट आहे त्या अंतर्गत कुठलीही प्रकारची परवानगी नसताना अवैध रीतीने त्या कंपनीने मोठमोठी इक्विपमेंट्स म्हणजे त्याच्यात जेसीबी असेल किंवा अजून काही बुलडोझर्स वगैरे हे घुसवले आणि मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड केलेली आहे. अशा वेळेला झालं असं की त्यावेळेला मी देखील बाहेर होतो जिल्ह्याच्या आणि तिथे सिग्नल नव्हता. पण मी वनसंरक्षक म्हणजे डिस्ट्रिक्ट कॉन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट DCF आपण ज्यांना DFO साहेब म्हणतो त्यांच्याशी संपर्क केला. पत्रकार मित्रांकडूनच त्यांचा नंबर मिळाला आणि व्हॉट्सअपवर संपर्क केला आणि त्यांनी त्या संपर्काला उत्तर दिलं की मी व्हेरीफाय करतो आणि आय विल टेक द ऍक्शन. ते या ठिकाणी मी खरोखर त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी ती त्याप्रमाणे ऍक्शन घेतली. ती जी काही इक्विपमेंट्स आहेत ती जप्त केली. अतिशय उत्तम. पण प्रश्न याच्यातून पुन्हा कायम राहतो की माननीय उच्च न्यायालयाने या संदर्भात जे जनहित याचिका आहेत म्हणजे सावंतवाडी दोडामार्ग वाईल्ड लाईफ कॉरिडॉर आणि इको सेन्सिटिव्ह एरिया या 25 गावं, तर त्यावेळेला माननीय उच्च न्यायालयाने काही मार्गदर्शक तत्व दिली आहेत आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाचं लिहिलंय की जिल्ह्यात टास्क फोर्स नेमण्यात यावा. टास्क फोर्स म्हणजे कृती समिती असं म्हणूया आपण. आणि त्याच्यात रेव्हेन्यू मधले म्हणजे कलेक्टर, अन्यथा प्रांत अधिकारी, सब डिस्ट्रिक्ट ऑफिसर, SP किंवा या भागातले DYSP आणि तसंच फॉरेस्टचे म्हणजे वनसंरक्षक, त्याचप्रमाणे मग रेंजर्स वगैरे अशी समिती. माहितीच्या अधिकारात आम्ही जे मिळवलं त्याच्यात अशी समिती नेमण्यातही आली. त्याच्यात फॉरेस्टचे म्हणजे वन विभागाचे, महसूलचे आणि पोलीस खात्यातले वेगवेगळे अधिकारी आहेत आणि असं आहे. पण ती जी कृती समिती आहे ती कागदावरच राहिली की काय असा प्रश्न आहे. याचं कारण साधारण म्हणजे मी ते तुम्हाला देतो, जे पत्र मी कलेक्टर मॅडमना लिहिलं दिनांक 6 ऑक्टोबरला. त्याचे पडसाद म्हणून 7-8 ऑक्टोबरला या कृती समितीचे कोण प्रवक्ते वैभव बोराटे यांनी सगळ्या वृत्तपत्रांना दिलं की कशी कृती समिती आणि कशी कार्यरत आहे. पण प्रश्न असा उपस्थित होतो, जर कृती समिती कार्यरत आहे तर अनेक ठिकाणी वृक्षतोड होण्याचे संदर्भ मिळत आहेत. म्हणजे या इको सेन्सिटिव्ह मध्ये असलेलं सरमळे गाव
तिथे 100-125 एकर इतक्या मोठ्या प्रमाणावर जमीन विक्री व्यवहार झालाय आणि तिथे विला बनवण्याचं काम होणार आहे आणि त्यासाठी वृक्षतोड काही प्रमाणात सुरू झालेली आहे. कोलजरमध्ये मोठ्या प्रमाणावर जमीन विक्री होण्यासाठी प्रयत्न झपाट्याने चालू आहेत. सासोली तर आहेच. गारपी फुकेरीमध्ये जमीन व्यवहार होतोय. म्हणजे आज धोका मायनिंगचा तर आहेच, तो संपलेला नाही. पण मोपा एअरपोर्ट झाल्यापासून दोडामार्ग तालुका आणि सावंतवाडी तालुक्यात देखील सह्याद्री पट्ट्यात आता हे जमीन व्यवहार 2-4 एकरवर नाही होत. 100, 150, 200 एकर अशा जमिनी घेतल्या जातात आणि जमीन विक्री करणारे परप्रांतीय आहेत जे दिल्लीतलं असतात. मग एवढा पैसा आधी तो दिल्लीतून कुठला आहे, हा कुठला पॉलिटिकल मनी, राजकीय पैसा आहे का, ह्याची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर हा जो पट्टा आहे तर कित्येक लोक, आम्हीच नव्हे, हा सावंतवाडी दोडामार्ग वाईल्ड लाईफ कॉरिडॉर हा वाचवण्यासाठी आज नव्हे गेले 15-20 वर्ष सातत्याने प्रयत्न करतायत. त्याच्यात सुजाण नागरिक आहेत, ग्रामस्थ आहेत आणि काही ह्या वनशक्ती फाउंडेशन सारख्या संस्था आहेत ज्या हायकोर्टापर्यंत पोहोचल्या. आम्ही काही पद्धतीने त्यांना हातभार लावून कागदपत्र आरटीआय मधनं घेणं वगैरे अशी मोहीम चालू आहे. तर इथे मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड होते आणि त्याचे परिणाम काय तर गवेरेडे, हत्ती, बिबट्या आणि पटेरी वाघ आणि त्याचप्रमाणे इतर माकडं वगैरे एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्यांचं विस्थापन होत आहे की गवेरेड्याच्या हल्ल्यात जे जखमी होत आहेत, हत्तीच्या हल्ल्यात जे जखमी होत आहेत त्याला या गोष्टी कारणीभूत आहेत. कारण वन संपवली जात आहेत. जर तुम्ही मोठमोठी झाडं, वृक्ष जी 50, 60, 100, 150 वर्षाची वृक्ष एका झटक्यात कापणार की जिथे माननीय उच्च न्यायालयाने दिलेले डायरेक्टिव्ह आहेत, हा कोर्टाचा अवमान तर आहेच, पण त्यांच्यावर आणखीन गुन्हे दाखल केले पाहिजेत की केलेल्या वृक्षतोडीमुळे स्थानिक शेतकरी, महिला आपण दर दिवशी वाचतोय. सावंतवाडी सारख्या शहरात गाई म्हशी फिराव्यात तसे गवेरेडे फिरतायत. म्हणजे सगळे कशाचे परिणाम आहेत? कारण त्यांचा जो अधिवास आहे तो झपाट्याने कमी होतो. मग फक्त न्यूज काय, ओंकार हत्ती इथे दिसला, ओंकार हत्ती तिथे दिसला, हे काय चाललंय? तर एवढंच आहे की आम्ही अशी विनंती केली की एक GR आहे की अशा ज्या पद्धतीची कृती समिती, टास्क फोर्स असतात त्याच्यात सामाजिक म्हणजे पर्यावरणीय काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांच्या प्रतिनिधींना घ्यावं. हे का घ्यावं तर ते प्रतिनिधी सतत ही टास्क फोर्स ऍक्टिव्ह ठेवतील. त्यामुळे आम्ही तीच विनंती केली की वनशक्ती फाउंडेशन यांनी काल परवा नव्हे गेले कित्येक वर्ष, 15-16 वर्ष सातत्याने जे प्रयत्न करतात या भागासाठी, त्यांच्या याचिकांना माननीय उच्च न्यायालयाने निकाल पण दिलाय. केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्रालयाला सांगितलंय. केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्र्याने अधिसूचना काढून 25 गावं इकोसेन्सिटिव्ह जाहीर करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. आणि कोर्टाने सांगितलं अख्खा दोडामार्ग तालुका आणि ही सावंतवाडी तालुक्यातील सह्याद्री पट्ट्यातील 13 गावं इथे कडक कारवाई व्हावी, वृक्षतोड बंदी. तर इथे ओपन वृक्षतोड बंदी होते. त्यामुळे ही जी ओरिजिन म्हणजे सासोलीत झाली आहे आणि वर चोर सोडून संन्याशाला फाशी म्हणजे सासोलीतले ग्रामस्थ, ही सामायिक जमीन आहे, सामायिक आहे जमीन. काल पण ते इथे प्रांत अधिकाऱ्यांकडे आलेले, त्यांना म्हणजे चोर सोडून संन्याशाला फाशी, त्यांनाच असं हे देण्यात येते, धमकी वजा, याद राखायच्यात पडाल तर आणि गुन्हे दाखल करू. म्हणजे हे जे प्रशासकीय अधिकारी आहेत हे जनतेसाठी काम करतायत का कोणत्या मोठ्या धनाढ्य कंपन्यांसाठी काम करतायत? मग या दृष्टीने मोठंच आंदोलन उभं होईल आणि ते कुठलंही राजकीय नसेल, सामाजिक असेल, या जनतेसाठी असेल की तुम्ही हे चालणार नाही. प्रशासकीय अधिकारी यांनी जनतेसाठीच, जनतेच्या भल्यासाठीच काम केलं पाहिजे आणि तसंच अपेक्षित आहे संविधानामध्ये.
तर असं कानावर आलं की एकतर कोणी भूमी अभिलेखने काय असे रिपोर्ट दिले, तहसीलदार साहेबांनी काय दिलं आणि प्रांतांकडे त्याने यावं लागतं आरोपीसारखं. म्हणजे सामायिक जमीन, त्या जमिनीमध्ये ही कंपनी घुसली आहे आणि ती उलट आता म्हणजे काय म्हणतात ती माचखोर झाली आहे. असं नाही चालणार. आणि त्यांनी चुका केलेल्या आहेत, मोठमोठे वृक्ष तोडलेत, गंभीर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. आमचे दिवसभरातील सर्व सावंतवाडी शहरातील बाहेरचा वाडा परिसरातील एका घरात गोवंश सदृश्य मांस आणि गांजा साठवल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर सावंतवाडी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी सुमारे 80 किलो गोवंश सदृश्य मांस जप्त केला आहे. या प्रकरणी सरफराज भाऊद्दीन ख्वाजा आणि सनोबर भाऊद्दीन ख्वाजा या दोघांना ताब्यात घेतलंय. सावंतवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, जयेश खंदरकर, पीएसआय माधुरी मुळीक यांसह सुमारे 15 अंमलदारांच्या पथकानं संशयित घर असलेल्या परिसरावर निगराणी ठेवली. घराची झडती घेण्यासाठी पोलीस पोहोचले असता घरातील व्यक्तींनी सुरुवातीला दरवाजे उघडण्यास नकार दिला. यावेळी पोलिसांनी आपल्या जीभवरील अनाउन्स सिस्टीमचा वापर केला. पोलिसांनी त्यांना कायदेशीर प्रक्रियेने काम करत असल्याचं सांगून दरवाजा न उघडल्यास दरवाजे व खिडक्या तोडून घरात प्रवेश करावा लागेल असं जाहीर केलं. त्यानंतर संशयिताने दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यानंतर पोलिसांनी घेतलेल्या झडतीमध्ये घरात सुमारे 80 किलो गोवंश सदृश्य प्राण्याचं मांस मिळून आलं. पोलिसांनी तत्काळ पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत या मांसाचा पंचनामा केला. या कारवाई दरम्यान पोलिसांनी सरफराज भाऊद्दीन ख्वाजा याच्या घरातून 80 किलो मांस, एक मोठा फ्रीजर, वजन काटा, मांस कापण्याचा चाकू आणि प्लास्टिक पिशव्या असं साहित्य जप्त केलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी सरफराज भाऊद्दीन ख्वाजा आणि सनोबर भाऊद्दीन ख्वाजा या दोघांना ताब्यात घेतलं असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची व पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू असल्याची माहिती मिळाली. 75 वर्षीय हसीना भाऊद्दीन ख्वाजा यांची देखील चौकशी केली जात असल्याचं समजत आहे. आगामी निवडणुका युतीच्या माध्यमातून लढवणार असून वरिष्ठ नेत्यांच्या आदेशानुसार युतीमध्ये जो फॉर्म्युला ठरेल त्यानुसार एकत्रित युतीचं काम करणार असल्याचं राजन तेली यांनी सांगितलं आहे. शिवसेनेत आल्यानंतर शिंदे साहेबांनी एक जबाबदारी दिलेली होती आणि त्या जबाबदारीच्या माध्यमातून 2 दिवस कणकवलीत वेगळ्या ठिकाणी बैठक घेतल्या. नगर पालिकेची निवडणूक आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आजच जिल्हा परिषदचे आरक्षण आजच झाले. त्याच्यामुळे एक दुपारनंतर आपल्या या कार्यकर्त्यांची इतरपूज करावं याच उद्देशाने आजची देवगडची या ठिकाणची कुठेकाणी बैठक या ठिकाणी आयोजित केली आहे. त्याच्यानंतर मग बिडगावला सुद्धा संध्याकाळी तिथल्या स्थानिक लोकांना एकत्र करून त्यांच्याशी पण या ठिकाणी या संदर्भातच बसायचं. शेवटी कार्यकर्त्यांना आत्मविश्वास देणं, त्यांच्याबरोबर राहणं आणि निवडणुकीच्या तयारीला जो काही युतीचा उद्या फॉर्म्युला ठरेल त्या फॉर्म्युल्याप्रमाणे काम करू. आमची पहिली प्रायोरिटी त्याला राहील आणि म्हणून त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्या इथले जे पदाधिकारी आहेत त्यांची चर्चा करावी आणि मग शेवटी या जिल्ह्यात निलेश राणे आहेत, दीपक केसरकर आहेत, यांच्याशी पण चर्चा करून उदय सामंत साहेब आहेत. ज्यावेळी पार्टीची मीटिंग होईल किंवा आता लवकरच रोजच बैठका सुरू झाल्या या माध्यमातून आपली भूमिका आहे ती तयारी हे सगळे विषय वरती सांगून ज्याप्रमाणे वरची मंडळी आदेश देतील त्याप्रमाणे खाली काम करणं असा आजचा या दौऱ्यामागे आणि बैठकीमागचा आजचा उद्देश आहे. आणि सगळी मंडळी युतीमधूनच निवडणुका लढवणार. त्यामुळे पहिल्या सुरुवातीलाच मी स्पष्ट केलं, त्याच्यामुळे त्याच्यात अडचण काही नाही. पण शेवटी जे काही फॉर्म्युले ठरतील, एक आता आम्ही जिथं बसतोय तिथं आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत, पलीकडचे 2 मतदारसंघ आहेत, तिथे दोन्ही ठिकाणी शिवसेनेचे आमदार आहेत. आणि मग जो काय फॉर्म्युला ठरेल याच्यात बाबा काय कशा सीटचं वाटप होईल काय होईल, पण ते नंतर मग तयारी करायला वेळ मिळणार नाही. आता काय निवडणुका सगळ्या सुरू झाल्या, ही झाली की झडपी लागेल, नंतर महानगरपालिका लागते. आतापासूनच सगळी तयारी करणं, कार्यकर्त्यांची त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेणं आणि मग युतीमध्ये समजा सांगितलं की बाबा अमुक सीट लढवायची ती तयारी पण पाहिजे ना. त्या दृष्टिकोनातून संघटना वाढण्याच्या दृष्टिकोनातून
आत्ताची ही बैठक आत्ताचा झाला आहे. भेट ही सदिच्छा वेळ होती की नगराध्यक्ष मॅडम आहेत, त्यांच्याकडून काही गोष्टी ऐकून घेतल्या आहेत, त्यांची कामं पेंडिंग मंत्रालयात आहेत, यापूर्वीपासून बरेचसे प्रयत्न विचार करत होते. त्यांना मी एकच सांगितलं की या खात्याचे मंत्री आदरणीय आमचे जे प्रमुख आहेत शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांना एक प्रॉमिस केलं की मी सातत्याने माझ्याकडला एक अनुभव तुम्हाला बाकी कोणाचा अनुभव मला माहिती नाही, पण माझी कामाची पद्धत आहे, त्यामुळे मी तिथून पाठपुरावा करून तुम्हाला जास्तीत जास्त निधी आणण्यासाठी मी 100% प्रयत्न करेन. त्यांना मी सांगितलं, त्याने अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. आज त्यांनी दुसरं जो देवगडचा टिपी प्लॅन आहे त्याच्याही संदर्भातल्या तक्रारी ते सांगितलं. तर कालच आता पालकमंत्र्यांची बैठक झाली आहे, कालच तुमच्या माध्यमातून वाचले की बाबा त्यांनी मुदतवाढ दिली आहे, काय दिली. बघू, आपण शेवटी शासन म्हणून सगळे एकत्र आहेत. उद्या सकाळी ह्याच्यातून निर्णय झाला, त्यांनी काय घेतला की नाही घेतला, तर पुढे आमची जी मदत लागेल यासाठी. शेवटी काय आहे की एकत्र आम्ही आहोत, एकनाथ शिंदे साहेब याचे प्रमुख आहेत. म्हणून या सगळ्या गोष्टीचा पुढे काय काय होतं हे बघून जशी लोकांची मागणी काही चुकीची नाही आहे. लोकांची काल त्यांनी सांगितले की बरीचशी आरक्षणं बाहेर गेली आहेत, परीक्षा आरक्षणाबाबत विषय आहेत. आता शेवटी आरक्षण हा जो विषय आहे तो ह्या जो या नगरपालिकेचा एरिया आहे त्याच्यातच राहणार आहे. थोडीफार कमी जास्त या ठिकाणी करता येतील लोकांच्या म्हणण्याप्रमाणे ऐकून. जी काय पूर्वी जी काय टाकलेली असतील चुकीची असं म्हणता येत, आता लोक जी काय सगळीच आरक्षण बघितले, 24 आरक्षण काहीतरी टोटल आहे, त्या आरक्षणाचा सगळा विचार करून पालकमंत्री ज्या पद्धतीने निर्णय घेतील. आता उद्या त्यांनी काल सांगितलं की बाबा तुम्हाला मुदत वाढ देतो, तुम्हाला आरक्षण कशी पाहिजे ती तुम्ही सांगा वगैरे वगैरे झाली चर्चा. त्या ह्या गोष्टीला जी काय मदत त्यांना करता येईल ते आता कॅबिनेट मंत्री आहेत, त्यामुळे जबाबदारी त्यांची पण जास्त आहे. जर कुठे मदत लागली तर एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मदत करता येईल. त्यामुळे काय वेगळा विषय या ठिकाणी येईल असं मला वाटत नाही. फक्त एकच गोष्ट आहे की आरक्षणाच्या संदर्भात लोकांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका आमची पण राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये युवक युवतींना तसंच महिलांना स्थानिक पातळीवरती रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात व त्यांच्या उद्योग व्यवसायास हातभार लावावा या उद्देशानं सैनिक पतसंस्थेच्या वतीने युवा स्वावलंबी कर्ज योजना व वीरांगना महिला कर्ज योजना जाहीर केल्या आहेत. आपल्या संस्थेने नवीन 2 कर्ज योजना आणलेल्या आहेत. एक वीरांगना महिला कर्ज योजना आणि युवा उद्योजक कर्ज योजना. ह्या जो 2 कर्ज योजना नव्याने संस्थेने मार्केटमध्ये लॉन्च केलेले आहे, त्याचा उद्देश एकच आहे की जास्तीत जास्त लोकांना उद्योग समूहामध्ये सामील करून घेणं, युवांना उद्योगामध्ये वळवणं आणि महिलांना सक्षम करणं हा आमचा मेन हेतू आहे. आणि संस्थेने हा हेतू साध्य करण्यासाठी ह्या 2 योजनांचं अवलंब करून ह्या मार्केटमध्ये आणलेल्या आहेत. त्या संदर्भात इतिवृत्त आणि अधिक माहिती आपल्याला सन्मान्य आमच्या संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील राऊळ साहेब देतील. आपल्या सैनिक नागरी सहकारी पतसंस्था ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक नावाजलेली पतसंस्था आहे आणि या पतसंस्थेचं मार्केटमध्ये वेगळं असं एक गुडविल आहे. आणि हे करत असताना आज संस्था जवळजवळ 350 करोडपेक्षा जास्त रकमेचा व्यवसाय हा आज संस्थेच्या नावावर आहे आणि अतिशय चांगलं काम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. जिल्ह्यात 20 शाखा आहेत. हे सर्व करत असतानाच आमच्या सर्व पतसंस्थेच्या संचालक मंडळाला जे एक धोरण होतं ते नवीन धोरण ठरवताना एक नवीन धोरण ठरवण्यात आलं. जे मुख्य एक जे आता सध्या मोठी समस्या आहे ती म्हणजे रोजगाराची समस्या आणि रोजगार निर्मिती करणं ही काळाची गरज आहे. कारण अनेक युवक युवती ही क्वालिफाईड होऊन टेक्निकल नॉलेज घेऊन आज अभ्यासक्रम पूर्ण करतायत, पण ते त्यांचं जे नॉलेज आहे हे नॉलेजच्या माध्यमातून जो रोजगार निर्माण करावा हा मुख्य उद्देश संचालक मंडळाचा होता आणि त्याचा जिल्ह्याला पण फायदा होईल म्हणून एक युवा
स्वावलंबी योजना, कर्ज योजना पतसंस्थेने सुरू केलेल्या आहे. म्हणजे नवीन उद्योजक तयार करणं हे त्याच्या पाठीमागचं प्रमुख उद्देश आहे. साधारणतः वय वर्ष 21 ते 35 ह्या वयोगटामध्ये जे नवतरुण युवक युवती असतील यांच्यासाठी ही योजना आहे. खास करून ज्यांना नवनवीन व्यवसाय करायचे आहेत त्यांच्यासाठी खास करून ही योजना आहे. समजा एखाद्या युवक किंवा युवतीला एखादा नवीन व्यवसाय करायचा असेल तर संस्था त्यांना कर्ज रूपाने मदत करणार आहे. समजा एखाद्याचा व्यवसाय 10 लाखाचा टोटल प्रकल्प अहवाल असेल, प्रोजेक्ट रिपोर्ट असेल, तर त्याला 70% रक्कम ही संस्था कर्ज स्वरूपात देणार आहे आणि 30% रक्कम ही त्याचं ओन कॅपिटल असणं गरजेचं आहे. म्हणजे प्रकल्प अहवालाच्या साधारणतः 70% आणि त्याला लिमिट आहे जास्तीत जास्त 7 लाख रुपये. तर अशा प्रकारचा व्यवसाय सिंधुदुर्गामध्ये नवीन तरुण तरुणींनी करावा. स्वतःचा उदरनिर्वाह आणि स्वतःचं कुटुंबाला सक्षम करावं, भक्कम करावं ही त्याच्या पाठीमागची महत्त्वाची अशी भूमिका आहे. आणि सैनिक नागरी पतसंस्थेने हे टाकलेलं एक उत्तम सिंधुदुर्गासाठी उत्तम पाऊल आहे आणि अतिशय सुंदर अशी योजना आहे. या योजनेचा फायदा हे नवनवीन युवक घेऊ शकतात. त्याचबरोबर दुसरी जी एक योजना आहे विरांगना महिला कर्ज योजना, की आम्ही पाहिलंय सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही फार पूर्वी एक हिरकणी कर्ज योजना खास सुरू केलेली होती. सर्वसाधारण त्याच धर्तीवरती ही सुद्धा योजना आहे. विरांगना महिला योजनेमध्ये वेगवेगळे प्रकार आम्ही केलेले आहेत. साधारणतः पगार म्हणजे जी लोक नोकरी करतात आणि ज्यांना पगार मिळतो त्यांना सुद्धा महिलांना आम्ही कर्ज जास्तीत जास्त 5.5 लाख रुपयापर्यंतचं कर्ज त्यांना आपण देऊ शकतो. विरांगना व्यवसाय कर्ज योजना म्हणजे ज्या महिला ऑलरेडी व्यवसाय वेगवेगळे व्यवसाय करतायत आणि त्यांच्या उद्योग व्यवसाय वाढीला त्यांना आर्थिक भांडवलाची गरज आहे, तर अशांसाठी सुद्धा आपण 5.5 लाख रुपयापर्यंत कर्ज देऊ शकतो. काही जणांचे पेन्शन असेल महिलांना, कोण रिटायर्स असतील कुठून शासकीय सेवेतनं किंवा इतर सेवेतनं, तर अशा महिलांसाठी सुद्धा पेन्शन योजना आहे, विरांगना महिला पेन्शन योजना. किंवा इतर कोणत्याही गोष्टीसाठी घरगुती वस्तू खरेदीसाठी असेल किंवा इतर कोणत्याही खरेदी कारणासाठी असेल तर सुद्धा ही योजना आमच्याकडे लागू आहे. पण स्पेशली फॉर महिला यांच्यासाठी ही विरांगना महिला योजना आहे आणि यामध्ये 5.5 लाख रुपयाचं कर्ज हे सक्षम जामीनदार घेऊन दिलं जातं. फारसं त्याला तारणाच्या जरी अटी नसल्या तरी आवश्यक तेवढं तारण किंवा आवश्यक तेवढी त्यांची पत पाहून हे कर्ज दिलं जातं. कारण महिलांच्या बाबतीतला अनुभव हा अतिशय आमच्या संस्थेचा चांगला आहे. एका रॉयल्टीने महिला ही कर्ज भरताना आम्ही पाहिलेलं आहे. त्यामुळे ही खास महिलांसाठी विरांगना महिला कर्ज योजना सुरू केलेली आहे. ग्रामीण भागातील जातीवाचक वस्त्यांची व रस्त्यांची नावं बदलण्याबाबतच्या निर्णयाची अंमलबजावणी करणारा सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रातील पहिला जिल्हा ठरला आहे. आपल्याला जसं माहीत आहे की ग्रामीण भागामध्ये अनेक वस्त्या असतात किंवा रस्ते असतात ज्याची नावं जातीवाचक पद्धतीने पूर्वापार चालत आलेली होती आणि सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने 11 डिसेंबर 2020 रोजी शासन निर्णय निर्गमित केला होता आणि त्या अनुषंगाने असं निश्चित केलं होतं की ह्या वस्ती आणि रस्त्यांची जी जातीवाचक नावं आहेत ती काढून त्याऐवजी महापुरुषांची नावं किंवा आपल्या लोकशाही मूल्यांशी निगडीत अशी नावं देण्याचं त्यांनी निर्णय पारित केला होता. परंतु त्याची कार्यपद्धती ही 28 एप्रिल 2021च्या ग्रामविकास विभागाच्या निर्णयाने निश्चित झाली होती की जेणेकरून ग्रामीण भागातली वस्त्यांची आणि रस्त्यांची नावे कशी बदलता येतील. त्यानंतर कार्यपद्धती निश्चित झाल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तत्कालीन जिल्हा परिषद सिंधुदुर्गने
यामध्ये कार्यवाही सुरू केली होती आणि जवळपास 188 ग्रामपंचायतीमधील काही वस्त्या आणि रस्ते यांची नावे बदलण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला होता आणि जी काही ग्रामविकास विभागाने कार्यपद्धती निश्चित केली होती त्यानुसार सर्व त्या ग्रामसभांचे ठराव, सकारात्मक ठराव आपण घेतले होते. त्या ठरावांमध्ये त्या वस्त्यांना कोणती नावं द्यायची हे ग्रामसभेने ठरवून दिलं होतं. त्यानंतर BDOंकडून जिल्हा परिषदेकडून व्यवस्थित ठराव प्राप्त झाल्यानंतर हे आपण शासन स्तरावरती पाठवले होते, परंतु त्याचा इफेक्ट झाला नव्हता. मात्र आत्ताच 9 ऑक्टोबर 2025 ग्रामविकास विभागाने पुन्हा एक शासन निर्णय निर्गमित केला आणि ही वस्त्या आणि रस्त्यांची नावे बदलण्याचे अधिकार, त्याच्या मंजुरीचे अधिकार जिल्हाधिकारी यांना प्रदान केले. त्यामुळे आम्ही तात्काळ जितके आम्हाला पूर्ण प्रक्रिया झालेले होते तसे 192 वस्त्या आणि 25 रस्ते यांची जातीवाचक नावे बदलण्याची आम्ही मान्यता प्रदान केलेली आहे. त्याचप्रमाणे सर्वात पहिल्यांदा अंमलबजावणी करणारा जिल्हा हा सिंधुदुर्ग ठरलेला आहे. याचा मला नक्कीच आनंद आहे. आज या ठिकाणी कुडाळ तहसीलदार येथे शेंडोले गावातील जे प्रधानमंत्री आवास योजना घरकुलची आहे त्या योजनेची आमच्याकडे साधारण 109 लाभार्थ्यांना घरं मंजूर झाली आहेत आणि त्या 109 लाभार्थ्यांना घरं मंजूर झाली असताना तेंडोले गावामध्ये जे शासनाचे अधिकारी आहेत ते वारंवार मिटिंग घेऊन सांगतात की लवकरात लवकर या दिवाळीपूर्वी सर्वांनी घराची कामं चालू करा, लवकरात लवकर ती घरं पूर्ण करा. परंतु मला शासनाला असा प्रश्न विचारायचा की ही घरं पूर्ण करताना जी घराला जे आवश्यक चिरा, वाळू, जी काय आवश्यक मटेरियल आहे ते मिळणार का? ते अजून अद्यापपर्यंत मिळत नाही, कारण ते बंद आहे. सध्या वाळूचा लिलाव न झाल्यामुळे वाळू बंद आहे. चोरीची वाळू येते आणि ती आपल्या लाभार्थ्यांना परवडणार नाही. एकीकडे शासनाचे सन्माननीय मंत्री बावनकुळे साहेब सांगतात की आम्ही प्रत्येक लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू मोफत देणार असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. ते सांगून अजूनपर्यंत 5 ब्रास वाळूचा कुठे पत्ताच नाही. ते आम्ही शोधतो की 5 ब्रास वाळू बावनकुळे साहेब कधी देत आहेत, कारण त्याच्या प्रतीक्षेमध्ये सर्व जे लाभार्थी ते थांबले आहेत. आणि अशा परिस्थितीत एका बाजूला जर प्रशासन त्या लाभार्थ्यावरती प्रेशर आणायचा प्रयत्न करत आहे की लवकरात लवकर दिवाळीपूर्वी चालू करा कामं, ती नाही झाली तर आम्ही तुमची घरकुलं रद्द करणार. मग शासनाची दुटप्पी भूमिका नको यासाठी आज आम्ही तेंडोलीतील सर्व लाभार्थी, आमचे सरपंच मॅडम, उपसरपंच सर्वांना घेऊन या ठिकाणी तहसीलदारांची भेट घेतली. तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे की लवकरात लवकर या वाळूचा प्रश्न मिटला पाहिजे. या लाभार्थ्यांना वाळू मोफत दरात मिळाली, कारण भरपूर प्रमाणामध्ये घरकुलं मंजूर झाल्यामुळे भविष्यामध्ये वाळूचे, चिऱ्याचे जे काही दर आहेत हे सुद्धा गगनाला भिडण्याची शक्यता आहे, असं आम्हाला त्याची भीती आहे. त्यामुळे ते दरवाढ त्याच्यामध्ये न होता स्वस्तामध्ये कशी वाळू आपल्या या लाभार्थ्यांना मिळेल, स्वस्तामध्ये कसं मटेरियल मिळेल या संदर्भात आम्हाला शासनाने सहकार्य करावं अशी मी त्यांना विनंती केली आहे. आणि या संदर्भात आता आम्ही तहसीलदारांची भेट घेऊन त्यांना आम्ही निवेदन सुद्धा दिलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. कुडाळमध्ये शिवउद्योग संघटनेतर्फे महिलांसाठी कोकण महोत्सव दिवाळी स्टॉलचं आयोजन दिनांक 16, 17 आणि 18 ऑक्टोबर रोजी सिंधुदुर्गचा राजा मैदानावरती करण्यात आला आहे. नमस्कार. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, आपले कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे साहेब आणि शिवउद्योग संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष दीपक काळीज सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिवउद्योग संघटना ही संघटना सिंधुदुर्ग जिल्ह्यात आम्ही इथे स्थापन केली आणि ह्या संघटनेचे जिल्हाध्यक्षपद हे माझ्याकडे देण्यात आले. या शिवउद्योग संघटनेचा महत्वाचा अजेंडा असा की जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळवून देणे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी शिवउद्योग संघटना ही नेहमी कार्यरत राहील. आता विकास साधायचा असेल तर आपल्याला पर्यटन दृष्ट्या किंवा विविध उद्योग आपण ह्या ठिकाणी उत्पन्न करून आपण ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास साधू. जिल्ह्यातील तरुणांना रोजगार मिळावा, स्थानिक पातळीवर उद्योजकता वाढावी, तसेच महिला बचत गटांना शासकीय योजनाद्वारे आर्थिक सहाय्य उपलब्ध व्हावे या उद्देशाने आपण शिवउद्योग संघटनेमार्फत सातत्याने प्रयत्न करणार आहोत. तरुणांसाठी रोजगार व कौशल्य विकास केंद्र स्थापन करणार आहोत. उद्योग व व्यवसाय क्षेत्रात स्थानिक उद्योजकांना आवश्यक शासकीय मदत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महिला बचत गटांना शासकीय योजनेची माहिती व निधी मिळवून देण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. जिल्ह्यात पर्यटन व कृषी आधारित उद्योगांना
आपण चालना देणार आहोत. आपल्या सर्वांच्या सहकार्याने सिंधुदुर्ग जिल्हा रोजगार संपन्न व आर्थिकदृष्ट्या सक्षम करणार आहोत. या सर्व गोष्टीसाठी तरुण तरुणी आणि महिलांनी पुढे येऊन या संघटनेला हातभार लावण्याची गरज आहे. जे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याबाबत तसेच आपले लाडके आमदार निलेश राणे साहेबांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याबाबत जे स्वप्न पाहिले आहे ते शिवउद्योग संघटनेतर्फे आम्ही हातभार लावून पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, कुडाळ मालवणचे आमदार माननीय निलेशजी राणे साहेब, महाराष्ट्र राज्य शिवउद्योग संघटनेचे अध्यक्ष दीपक काळीत साहेब, शिवउद्योग संघटनेचे जिल्हा प्रमुख विश्वास गावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 16, 17 आणि 18 या दिवशी सिंधुदुर्ग राजा या ठिकाणी आम्ही मालवणी महोत्सव, शिवउद्योग कोकणी महोत्सव असा महोत्सव घेणार आहोत. तरी सर्व महिलांनी तालुक्यातील त्याचा लाभ घ्यावा, त्याची नोंदणी करावी. त्यासाठी आम्ही नोंदणी क्रमांक, मोबाईल क्रमांक देणार आहोत. शिवउद्योग संघटनेमध्ये विविध महिलांसाठी योजना आपण राबवतो आणि त्याच अनुषंगाने आपण महिलांना, होतकरू महिलांना त्यांच्या हाताला काम मिळावं यासाठी आम्ही या स्टॉलचे आयोजन करत आहोत. कुडाळ शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत व्हावी यासाठी नगरपंचायतकडून 2 वर्षांपूर्वी आतील रस्त्यांवरती सेफ्टी मिरर लावण्यात आले होते. मात्र या मिररची सध्या दुरवस्था झाली आहे. याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष झालं आहे. या सेफ्टी मिररमुळे वाहन चालकांना पुढील वाहनांचा अंदाज येत होता, त्यामुळे अपघात होत नव्हते. मात्र कुडाळ शहरातील काळप नाका, बॉक्सवेल ठिकाणी असलेले मिररवरती धूळ साचली आहे, तर लक्ष्मीवाडी येथील मिरर गायब असून यामुळे अपघातांना आमंत्रण ठरू शकते. दिवाळी सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. त्यामुळे दिवाळीत घरोघरी प्रज्वलित होणाऱ्या मातीच्या पणत्या निर्मितीसाठी जिल्ह्यातील कुंभार बांधवांच्या कारखान्यांमध्ये सध्या उत्साहाचं वातावरण आहे. कुंभारांच्या हातातील माती आता कलाकृतीत परावर्तित होत आहे. पाहूयात. कुडाळ तालुक्यातील चंदन कुंभार यांच्या कुंभार शाळेत स्थानिक मातीपासून पणत्या, दिवे आणि नरकासुराचे मुखवटे तयार करण्याचं काम जोमात सुरू आहे. स्थानिक बाजारपेठेत या हातानं बनवलेल्या वस्तूंना मोठा प्रतिसाद मिळत आहे. कुडाळ MIDC परिसरातील कुंभार कुटुंब मागील 4 दशकांपासून या पारंपरिक कुंभार कलेला जपत आहे. आजही परंपरा आणि कला टिकण्यासाठी चंदन कुंभार आणि त्यांचे कुटुंब दिवस रात्र मेहनत घेत आहेत. कोकणात घरोघरी विद्युत रोषणाईपेक्षाही अधिक पटीत दिवाळीच्या पहिल्या 5 दिवसात केली जाणारी पणती दिव्यांची रोषणाई महत्त्वाची असते. नमस्कार, मी चंदन चंद्रकांत कुंभार. माझे वडील हे पारंपरिक पद्धतीने 40-45 वर्षापासून पणत्या, मडक्या वगैरे बनवतात. हल्ली आम्ही हे 20 वर्षापासून नरकासुराचे मुखवटे तयार करतो. इथे लोकल मार्केट कुडाळमध्ये आणि जशी ऑर्डर असेल तसे आम्ही पुरवतो तयार करून. दिवाळीच्या आधी 15-20 दिवस आम्ही कामाला चालू करतो आणि दिवाळीच्या 1 आठवडा साधारण ही विक्री वगैरे चालू होते. चिकन माती वापरतो आपली कुंभार कम्युनिटी वापरणारी. नरकासुरासाठी कागद आणि गोंद आणि कलर. शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी विविध पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सेनेत घेण्याचा धडाका लावलाय. शिवसेनेत येणाऱ्यांचं प्रमाण वाढत आहे. सावंतवाडी शहरातील झिरंगवाडी भागातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शेकडो पदाधिकारी सेनेत दाखल झाले आहेत. माजी शालेय शिक्षण मंत्री तथा विद्यमान आमदार दीपक केसरकर आणि शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत सेनेत फेरदाखल झाले.
यावेळी सावंतवाडी शहर प्रमुख बाबू कुडतरकर, सचिव परीक्षित मांजरेकर, युवासेना विधानसभा प्रमुख अर्चित पोकळे, कोलगाव शाखा प्रमुख गौरव कुडाळकर, समीर पालव यांसह शिवसेना व युवासेनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते। यात विशेष बाब म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला शहराध्यक्ष ॲडव्होकेट सायली दुभाषी, अल्पसंख्याक शहराध्यक्षा ॲडव्होकेट साबिया शेख, अल्पसंख्याक शहराध्यक्ष जुहूर खान, अल्पसंख्याक सेल तालुकाध्यक्ष इलियास आगा, तालुका उपाध्यक्ष तौसिफ आगा, अल्पसंख्याक सेल तालुका सरचिटणीस सोहेल शेख यांसह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिवसेनेत दाखल झाले। राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या महिला शहराध्यक्ष म्हणून काम करीत होते। विधानसभेच्या निवडणुकीनंतर 7-8 महिने मी शांतच होते। जेव्हा मी पद ग्रहण केलेलं राष्ट्रवादीचं तेव्हा मी माझ्याकडून खूप समाजकार्य झालं आणि त्या समाजकार्यात हे सगळे अल्पसंख्याकांचे जे माझ्याबरोबर सहकारी आज उपस्थित आहेत त्यांचा पण खूप हातभार आहे। आणि आज आपण म्हणतो ना, जे चांगलं कर्म केलं की चांगलं भेटतं, तसं आज मला इथं भेटलेलं आहे। त्यामुळे सगळ्यांचे मी आभार मानते। तसेच आज आम्हाला शिवसेनेत जो प्रवेश मिळाले माननीय दीपकबाई केसरकर, परब साहेब, कुडतरकर साहेब आज ते आहेत, त्यांनी आम्हाला जी संधी दिली आहे त्याची आम्ही सोनं करून दाखवूया। महिला राज्य येणार आहे त्यासाठी आम्ही पदर खोचून सगळी महिला काम करू आणि शिवसेनेचीच जो पदाधिकारी किंवा उमेदवार देणार आहे त्याला आम्ही निवडून आणू। म्हटलं की एवढ्या मोठ्या संख्येनं इथं आला, आता प्रवेश करण्यासाठी आला। सन्माननीय केसरकर साहेब असतील, बाबू कुडतरकर असेल, मी असेल, आमच्यावर तुम्ही विश्वास ठेवून आला। एकदा विश्वास ठेवला की काम सुद्धा तेवढंच करावं लागतं। याआधी तुम्ही मला कधी भेटला नाही। नगरपालिका काळात नगराध्यक्षाचं काम करत असताना देगामध्ये पाण्याची समस्या असत किंवा कोणतरी मध्ये येत असत आणि एरवी कधी काही बोलत नसते। जेव्हा एखादा नागरिक नगरपालिकेत तक्रार करतो किंवा आपल्या समस्या घेऊन येतो तेव्हा आम्हाला समजतं की त्या वॉर्डमध्ये काय कमी आहे, तोपर्यंत आपल्याला काय समजत नाही। पण आता बोलताना सांगितलं तुम्ही की आमच्या समस्या तुम्ही बघितल्या पाहिजेत, जाणल्या पाहिजेत। मी तुम्हाला एक माझा वैयक्तिक स्वभाव सांगतो। आता लहान तुम्हाला घेऊन आलं होतं माझ्याकडे, मी एकदाला आपला मानला की मी त्याला आपला मानतो। त्याच्यामुळे राजूबाईचे भाऊ होते, बघितलं होतं इथं तो अनुवाद, त्याला विचार मी माझ्या आयुष्यात कधी कोणाला पालका म्हटलं नाही, त्याला अनुभव आहे। एकदा म्हटलं की तो माझा भाऊ, या माझ्या बहिणी, एकदा बोललो की बोललो। तुम्ही आता आमच्यावर काम करून बघा, तुम्हाला कोणतेही कमी पडणार नाही। ना तुमच्यावर कोण अन्याय करू शकत, ना तुमची कोण कामं रोखू शकत। तुमच्या शैक्षणिक जबाबदारी असतील, आरोग्याच्या जबाबदारी असतील, या जबाबदाऱ्या आमच्याकडनं जेवढ्या पेलवतील तेवढ्या आम्ही निश्चितपणे करू, हा मी तुम्हाला शब्द देतो। राहिला विषय प्रवेशाचा, प्रवेश हे होत असतात। एखाद्या व्यक्तीने जर काम केलं तर ते प्रवेश, तो माणूस, ती व्यक्ती, ती लोक आपल्या बरोबर टिकतात। काम आपण त्यांचं नाही केलं तर ठीकच आहे, तुम्ही आजच आमच्याकडे प्रवेश त्याच्या यापुढे तुमची सुखदुःख ही आमची सुखदुःख असतील एवढं या ठिकाणी मी सांगतो। मला वाटतं आपल्या दुभाषी आणि उभाटा, राष्ट्रवादी काम करतो उभाटा, आज आपल्याकडे प्रवेश करत आहे, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो। तुमच्या मनात काय इच्छा आहे, कोणाला तिकीट द्यायचं आहे ते मला 4 दिवसापासून माहिती आहे, पण आमचे नेते केसरकर साहेब आहेत, ते त्यांच्याच तोंडात येऊ समोर माझ्या शहर प्रमुख आहेत, पुढचे घेऊन मी, आम्ही दोघांनी शब्द टाकल्यानंतर त्या शब्दाला बाई 1,00,000% होकार देते आणि तुमच्या मनातली जी पण नगरसेविका आहे ती तुम्हाला 100% आज मी डिक्लेअर करू शकत नाही, कारण ती बाईंच्या मुखातलं, बाईंच्या तोंडातलं तिचं नाव येऊ दे। दुसरा इतर जो विषय आहे तो ओबीसी पुरुष आहे। मुस्लिम समाजामध्ये ओबीसी पुरुष काय मिळत नाही। आमच्या मनात एक ओबीसी पुरुष आहे, तुम्हाला आवडेल ना आवडेल पण तुम्ही तो तुमच्यासाठी स्वीकारला पाहिजे।
कारण तुमची आम्ही स्वीकारले ना, सांगितली की याला उमेदवारी द्या, तर ती त्यांना पण आवडली पाहिजे, ते स्वीकारतील ना. त्यांनी दिलेला उमेदवार आणि जो आम्ही देऊ तो तुम्ही स्वीकारला पाहिजे. जेव्हा दोघं जर स्वीकारणार तेव्हा आमचा पराभव पण करू शकत नाही. या ठिकाणी मी सांगतो, नगराध्यक्ष म्हणून मी 2 वर्ष काम केलं. कोरोनाच्या काळात मी घरी बसलो नाही. 250 बेड हे कोरोनाग्रस्तांना मी दिले. गोरगरिबांना धान्य फक्त सावंतवाडी शहरात नाही, गोरगरिबांना 6000 किलो धान्य मी माझ्या स्वतःच्या पैशात दिले. 250 बेड दिले. मी ऑफिसमध्ये बसून आलो नगरपालिकेत. आता एकच मी होतो, तो सगळीकडे फिरत होतो. मला स्वतःला करून झालं आणि त्यात माझे वडील सुद्धा गेले. वडिलांना सुद्धा शेवटचं दर्शन घेताना माझ्या हातात. मी एकदा ठरवलं लोकांसाठी करायचं की करायचं. मी घरात बसलो नाही, तसलं मी नेतृत्व करत नाही. मला माहिती होतं करोनाने काय होतं कसं. पण मी सगळ्यांना तिकडे ऑफिसमध्ये बसून सकाळ माझ्या घरातली मंडळी मी दुसऱ्या फ्लॅटमध्ये ठेवली होती आणि स्वतः मी जेवण करून ठेवायचं. वैयक्तिक माझ्यामुळे त्यांना त्रास होऊ नये म्हणून. आणि मी नगरपालिकेत बायकोवाले मुलं, पप्पा ते राजकारण नको, तुम्ही घरात थांबा, तुम्हाला करोना होईल. तरी पण मी त्यांचं ऐकलं नाही. एकदा आपण समाजासाठी काहीतरी करण्याचं ठरवलं तर ते करावंच लागतं आणि त्याच्यातलं मी काय. म्हणून तुम्ही कुठेही काळजी करायची नाही. तुमचं जे सुखदुःख असतील ती माझी सुखदुःख मी समजून मी तुमचं काम करेन. तुमचं मी शिंदे शिवसेनेत तुमचं मी सहर्ष स्वागत करतो. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणुकीच्या दृष्टीने आमची बैठक झाली आहे. महायुतीत सन्मानजनक उमेदवार न मिळाल्यास आम्ही स्वतंत्र लढण्याचा विचार देखील केला आहे. नगराध्यक्षपदासाठी 2 सक्षम उमेदवार आमच्याकडे आहेत असा दावा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष उदय भोसले यांनी केला आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ह्या ज्या निवडणुका येणार आहेत ह्या निवडणुकी संदर्भात एक विचारविनिमय, कार्यकर्त्यांचं म्हणणं जे काय आहे ते पदाधिकाऱ्यांसमोर मांडून वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचं जे काम आज होणार आहे त्या कामासंदर्भात, निवडणुकीसंदर्भात आम्ही आज ही बैठक लावलेली आहे. या बैठकीला प्रमुख आमचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित आहेत. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीमध्ये सीट मागत असताना आपला कार्यकर्ता त्या भागामध्ये सक्षम आहे की नाही, त्या कार्यकर्त्याचं, पदाधिकाऱ्याचं म्हणणं काय आहे ते म्हणणं जाणून घेण्यासाठी आज आम्ही इथं उपस्थित आहोत. आणि आज आमच्या ह्या मीटिंगमध्ये एक गोष्ट निश्चित झालेली आहे की महायुती सन्मानजनक जर आम्हाला उमेदवारी मिळाल्या तर निश्चित आम्ही त्या घेऊ. पण आमचा सन्मानजनक नसेल तर आम्ही स्वतंत्रपणे सुद्धा त्याचा विचार आम्ही करतो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार आमचे अध्यक्ष आहेत आणि आमचा हा खमका नेता आमच्या मागे आहे, ही भावना कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये आहेच. त्यामुळे आम्हाला स्वतंत्रपणे सुद्धा निवडणुकीला सामोरं जावं लागलं तरी आम्ही ती हयगय करणार नाही. सावंतवाडी शहरामध्ये नगराध्यक्ष पदासाठी ओपन महिला आहे, तर त्या ओपन महिलासाठी सुद्धा आमचे 2 उमेदवार सक्षमपणे आम्ही आमच्यासमोर त्यांचं आहेत आपल्याकडे. तर तेही असं सर्वांनी समजून चालावं की आम्हाला तुम्ही विचारात घ्या. निश्चित आमच्याकडनं सहकार्य मिळेल, पण विचारात घेण्याआधी जर ह्या महायुतीच्या 2 पक्षांनी आपापसातच आपलं जे काय आता सध्या चालू आहे ते न होता समन्वयाने हसत खेळत खेळीमेळी एकत्र येऊन ह्या निवडणुकीला सामोरं जाणं गरजेचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस 2014 पर्यंत सक्षम होतीच, त्यानंतर सुद्धा आम्ही कुठेही आमची निष्ठा न ठेवू देता आम्ही हा पक्ष पुढे चालवलेला आहे. त्यामुळे आमचे कार्यकर्ते जरी पोस्टर बॉय नसले तरी आमचे कार्यकर्ते तळागाळामध्ये आपलं काम अगदी हिरिरीनं करतायत आणि त्यांचं मनोधन एकदम मजबूत आहे. आज त्यांनी प्रत्येकाने त्या संदर्भात आपले विचार मांडलेले आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही सक्षमपणे
उभे राहू शकतो आणि नगरपालिकेमध्ये 20/20 आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा आम्ही ताकदीने लढून आम्ही राष्ट्रवादी ताकद दाखवू शकतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. गोवंश सदृश्य मांस साठवल्याप्रकरणी सावंतवाडीत दोघांना अटक. इको सेन्सिटिव्ह आणि व्याघ्र कॉरिडॉर झोनमध्ये वृक्षतोड, डॉक्टर जयेंद्र परोळकर यांचा आरोप. आणि वरिष्ठांच्या आदेशानुसार आगामी निवडणुका लढवणार, राजन तेली यांची माहिती. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.